Friends, let's start our next chapter from ecology unit, that is chapter number 14, ecosystem and energy flow. इकोसिस्टम अँड एनर्जी फ्लो ह्याच्यामध्ये आपण इकोलॉजी ह्याची पुढची स्टडी काय काय करणार आहे, तर इथं आपण स्टडी करणार आहे टाईप्स ऑफ इकोसिस्टम, देन द कंपोनेंट्स ऑफ इकोसिस्टम. सो लेट्स स्टार्ट विथ द व्हॉट इज द मीनिंग ऑफ इकोसिस्टम. जस्ट एक इमॅजिन करा की पूर्ण अर्थ ज्याला आपण नाव दिलं होतं बायोस्फिअर. In first lecture we studied about the biosphere, means the whole living organism with their abiotic factors, all this together is known as biosphere. आणि पूर्ण अर्थची स्टडी एकदम करणं शक्य आहे काय? नाही. पूर्ण अर्थवर एकसारख्या सगळीकडे क्लायमेटिक कंडिशन आणि लिव्हिंग ऑर्गॅनिझम एकसारखे आहेत काय? तर आन्सर आहे नाही. मग काय आहे, तर प्रत्येक क्लायमेटिक कंडिशन्सच्या अकॉर्डिंग काहीतरी डिफरन्शिएशन्स तिथं होत जातात, डिफरन्स करत जाते प्रत्येक जागेवरचं बायोटिक कंपोनेंट. मग त्या प्रत्येक जागेवरच्या बायोटिक कंपोनेंटला स्टडी करण्याकरता काही छोट्या युनिट्समध्ये डिवाईड केलं गेलं आहे आणि त्या युनिट्सला नाव आहे इकोसिस्टम. हे नाव दिलेल्या सायंटिस्टचं नाव टेन्सले in 1937. Term ecosystem coined by Tinsley 1937. Ecosystem is also known as biosynosis or biosystem. Okay. Ecosystem definition काय, तर ecosystem is self-regulatory, structural and functional unit of biosphere. This is called ecosystem. Okay. टाइप्स ऑफ इकोसिस्टम काय काय आहेत, तर पहिलं नाव तुम्ही बघताय टेरेस्ट्रियल इकोसिस्टम. दॅट मीन्स लँड, ज्यांना आपण प्लांट्सचे कन्सिडर केलं तर मिझोफाईट्स म्हणतोय. तसंच लिव्हिंग बिंग्स विच देअर हॅबिटेट इज सॉईल ऑर लँड. इथलं इकोसिस्टम म्हणजे ह्याचं एक एक्झाम्पल काय घेऊ शकतो आपण, फॉरेस्ट, ग्रासलँड. हे काही एक्झाम्पल टेरेस्ट्रियल इकोसिस्टमचे. दुसरा शब्द आहे ॲक्वेटिक इकोसिस्टम. ॲक्वेटिक शब्द सांगायला लागला आहे. ॲक्वा मीन्स वॉटर, ॲक्वेटिक इकोसिस्टम मीन्स वॉटरमधलं इकोसिस्टम. मग तो पॉन्ड, रिव्हर, ओशन, छोटा पावसाळ्यात तयार झालेला एखादा खड्डा पण असू शकतोय, तिथलं इकोसिस्टम म्हणजे ॲक्वेटिक इकोसिस्टम. द नेक्स्ट टाईप इज नॅचरल इकोसिस्टम. नॅचरल इकोसिस्टम means the ecosystem which is not influenced by human activity is known as natural ecosystem. जसं फॉरेस्ट, ओशन, ह्याला नॅचरल इकोसिस्टम म्हणणार. मग दुसरा शब्द काय आहे, तर अँथ्रोपोजेनिक और आर्टिफिशियल इकोसिस्टम. आर्टिफिशियल इकोसिस्टम means that ecosystem which is influenced or कंट्रोल बाय ह्युमन बिंग. काय एक्झाम्पल असू शकते, तर आपल्या घरामध्ये आपण ठेवलेलं एक छोटंसं ॲक्वेरियम किंवा आपल्या घराच्या सराउंडिंगमधलं आपलं जो पर्सनल गार्डन आहे तो गार्डन. कारण आपण ठरवणार आहे की त्या ॲक्वेरियममध्ये किती फिश ठेवायचे आहेत किंवा त्या गार्डनमध्ये कोणते प्लांट ग्रो करायचे आहेत, हे आपल्या कंट्रोलमध्ये आहे, म्हणजे ह्युमन कंट्रोलमध्ये आहे. म्हणून ते काय झालं, आर्टिफिशियल ecosystem. Okay, then the term according to their size: nano, very small; micro, larger than that; meso, medium size; mega, and then global. Nano ecosystemचं एक्झाम्पल ॲक्वेरियम, मायक्रोचं पॉन्ड, मिझो इकोसिस्टमचं एक्झाम्पल आहे फॉरेस्ट आणि मेगा इकोसिस्टमचं एक्झाम्पल ओशन. ग्लोबल इकोसिस्टम means पूर्ण बायोस्फियर. ओके, सो these आर द टाईप्स ऑफ इकोसिस्टम. है ना, इकोसिस्टमचे डिफरंट टाईप त्यांच्या साईजच्या अकॉर्डिंग, त्यांच्या फंक्शनच्या अकॉर्डिंग किंवा कुठला हॅबिटेट आहे त्याच्या अकॉर्डिंग हे त्याचे टाईप्स झाले. देन नेक्स्ट पॉईंट आपण डिस्कस करतो आहे कंपोनेंट्स ऑफ इकोसिस्टम. इकोसिस्टमचे कंपोनेंट्स काय काय,
तर आपण एक मागच्या चॅप्टरला पण हे वाचलेलं होतं. बायोटिक आणि एबायोटिक दोन टाईपचे कंपोनेंट्स इकोसिस्टमचे असतात. एबायोटिक कंपोनेंट्समध्ये क्लायमॅटिक फॅक्टर्सला इन्क्लूड केलं गेलं आहे आणि बायोटिक फॅक्टर्समध्ये लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सला इन्क्लूड केलं गेलं आहे. सो लेट्स सी द फ्लो चार्ट ऑफ दॅट कंपोनेंट्स ऑफ इकोसिस्टम. फ्लो चार्टमध्ये स्टडी करणं कधी पण सोपी जाते, समजून घेण्याला कन्सेप्ट इझी होते. सो in flowchart method, ecosystem is divided into components by odum. ओडम ह्या सायंटिस्टनी इकोसिस्टमला दोन कंपोनेंट्समध्ये डिवाईड केलं आहे, एबायोटिक अँड बायोटिक. एबायोटिक वी नो दॅट द नॉन लिव्हिंग फॅक्टर्स ऑफ दॅट इकोसिस्टम काय काय असू शकतात. क्लायमॅटिक फॅक्टर, ऑर्गॅनिक कंपाऊंड्स जसं सेलमध्ये प्रेझेंट असणारा कार्बोहायड्रेट, लिपिड, प्रोटीन, मिनरल्स. नियर अबाउट 30 types of minerals are present in plant and as well as in human beings there is importance of minerals, and the most important thing, water. These are known as abiotic factor. Then the second thing is biotic factor. Biotic factor दोन टाईप बायोटिक फॅक्टरचे परत दोन डिव्हिजन केले गेले आहेत. काय काय? ऑटोट्रॉपिक अँड हेटेरोट्रॉपिक. ऑटोट्रॉपिक दिस इज द व्हेरी बेसिक टर्म. आपण खूप चांगलं ह्या शब्दाला ओळखतो आहे. ऑटोट्रॉपिक मीन्स दोज लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स विच कॅन प्रोड्यूस देअर फूड इटसेल्फ. एक्झाम्पल प्लांट. फोटोसिंथेसिस प्रोसेस करण्याची कॅपॅसिटी आहे. सोलर एनर्जीला यूज करून, कन्झ्युम करून काय करणार, तर फूड तयार करणार. ओके. हेटेरोट्रॉपिक. हेटेरोट्रॉपिक मीन्स दोज लिव्हिंग ऑर्गॅनिझम विच डिपेंड्स ऑन अदर फॉर देअर फूड इज कॉल्ड हेटेरोट्रॉपिक. हेटेरोट्रॉपिक again divided in two part, macro consumers and micro consumers. Macro and micro as the term defined according to size. Macro means larger and micro means microscopic size. So first consider the micro consumers, which are also known as decomposers. These are also called as scavengers of ecosystem or the cleaners of ecosystem. है ना. का? कारण की डिकम्पोजिशन प्रोसेस करून हे काय करतात, तर इकोसिस्टममधल्या डेड ऑर्गॅनिझमला डिकम्पोज करून रिसायकल करतात. म्हणून त्यांना क्लीनर और स्वीपर असं पण नावं दिले गेलेत. एक्झाम्पल काय? फंजाई अँड बॅक्टेरिया. राईट. Then the biotic factor of which category? Macro consumers. Macro, as the term is defining itself, bigger in size. They are again categorized in herbivores and carnivores. Herbivores means the consumers which are depend on plant are herbivores, and the consumers which are depends on animals is known as carnivores. ओके. तिसरी एक कॅटेगरी आणखी आहे omnivores. Omnivores means the living organism which can eat plants and fleshes both. means herbivore and carnivore दोन्हीच्या कॉम्बिनेशनला शब्द वापरला जातो आहे omnivores. एक्झाम्पल आहे ह्युमन बिंग. वी कॅन ईट एव्हरीथिंग, plants as well as flashes also. Okay. Then इकोसिस्टम ह्याचं स्टडी पॅटर्न काय आहे, कसं स्टडी केलं जातं आहे त्याला, तर स्टडी पॅटर्न दोन टाईपचे आहेत. फर्स्ट इज कॉल्ड झोनेशन अँड सेकंड इज कॉल्ड स्ट्रॅटिफिकेशन. फर्स्ट, झोनेशन. व्हॉट इज द मिनिंग ऑफ झोनेशन? जसं ह्या डायग्रॅममध्ये बघताय, डायग्रॅममध्ये काय दाखवलं आहे, तर ह्या इकोसिस्टमला कसं स्टडी करायला डिवाईड केलं गेलं आहे, इन हॉरिझॉन्टल लाईन्स. When any ecosystem studied in horizontal pattern, that is called zonation. तर ह्या डायग्रॅममध्ये
एक जो फॉरेस्टचा एक इकोसिस्टम दाखवलेला आहे. स्मॉलर किंवा बिलो लेवलवर काय असणार आहे? तर ग्रास, डिकम्पोजर्स. मीडियम लेवलवर हर्ब्स, shrubs and then tree. This part of plant is called canopy. Means प्रत्येक लेवलला फोटोसिंथेसिसची रेट डिफरंट असणार आहे. प्रत्येक लेवलवर लिव्हिंग बिंग्सचं नंबर वेगळं असणार आहे. सो द पॅटर्न ऑफ study is called zonation. When any ecosystem studied in horizontal pattern, this is called zonation. The next type of study pattern is stratification. Stratification means what? जर एक मोठा एरिया आहे, फॉरेस्ट एरिया आहे, त्या फॉरेस्ट एरियाला एकदम स्टडी करणं पॉसिबल होणार नाही. मग काय केलं जाते? इन सम डिस्टन्स 1 किलोमीटर और हाफ किलोमीटर डिस्टन्सवर त्याला डिवाईड केलं जाते आणि त्याच्या वर्टिकल लाईन्समध्ये डिवाईड करून त्याला जेव्हा स्टडी केलं जातं आहे त्यावेळेस त्याला म्हणलं जाणार स्ट्रॅटिफिकेशन. व्हॉट इज द मीनिंग ऑफ zonation and stratification? Come again. Zonation means the study pattern of any ecosystem in horizontal line. Zonation हा इकोसिस्टमचे स्टडी पॅटर्न मोस्टली ॲक्वेटिक इकोसिस्टम करता यूज केला जातो आहे. अँड स्ट्रॅटिफिकेशन द स्टडी पॅटर्न ऑफ एनी इकोसिस्टम in vertical lines is called stratification. Okay, so today what we will discuss, this very simple point or very basic point was that the types of ecosystem according to their size, according to their functional role, habitat. Then the next point was our components: biotic, abiotic component, herbivore, carnivore, and then our point was zonation and stratification. Zonation means horizontal study pattern and stratification means vertical study pattern of any ecosystem. Okay, thank you.